चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज मी तुम्हाला एक झटपट स्टार्टरची रेसिपी दाखवणार आहे, ते म्हणजे चना कोलीवाडा। त्याच्यासाठी मी 1 वाटी काबुली चणे 8 तास भिजवून ठेवले होते आणि मग मीठ घालून ते शिजवून घेतलेत। आता त्याच्यात मी 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर हे घालून मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते। आणि आता मी हे कुरकुरीत तळून घेणार आहे। तेल इथे मी ऑलरेडी तापवत ठेवलेलं आहे। ह्याला जास्त वेळ लागणार नाही कारण आपण चणे ऑलरेडी शिजवून घेतलेले आहेत। चणे आपण सगळे तळून घेतलेले आहेत। आता त्याला एक छान खमंग फोडणी घालूया। इथे मी 2 टेबलस्पून तेल गरम करून त्याच्यात अख्खा लसूण साली सकट थोडंसं परतून घेणार आहे। लसूण थोडीशी आपण गोल्डन करून घेऊया, मग त्याच्यात आपण बाकीचे मसाले घालून घेऊया। गॅस मी थोडासा बारीक करून घेतलेला आहे। पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट। लाल तिखट घातल्यावर लगेच आपण चणे घालून घेऊया, नाहीतर आपली फोडणी करपेल। एक छोटा चमचा आमचूर पावडर आपण घालून घेऊया आणि आता हे व्यवस्थित परतूया। हे चांगले परतलेले आहेत आणि प्रत्येक चणाला हा मसाला कोट झालेला आहे। त्याच्यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एकदा परतून सर्व करायला घेऊया। आणि आपलं चना कोळीवाडा तयार आहे। हे तुम्ही छान स्नॅक म्हणून सर्व करू शकता। तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशा झटपट रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।